होतोय आणि ही स्वप्नपूर्ती आज तुम्ही आम्ही सर्व या ठिकाणी अनुभवतोय। आम्ही सर्व जो वृक्ष लावला त्याचा विशाल महावृक्ष झालेला असताना आपण या उघड्या डोळ्याने बघतोय। आपण सर्व साक्षीदार आज अशा महान या भगवंताच्या नामस्मरणाशी लीन झालेलं हे सगळं चित्तर कुंभारवाडी गाव या स्वप्नपूर्ती महोत्सवानिमित्त आज त्याचा एक भाग म्हणून श्री सत्यनारायण महाभोग आयोजित करून या ठिकाणी डबलवाडी भजनाचा आचार्य सामना ठेवलेला आहे। आम्हाला दोन या ठिकाणी गेले की स्वतः सुशील गजानन गोठणकर मुक्काम शिरगाव तालुका देवगड जिल्हा सिंधुदुर्ग सुखवस्तीसाठी भांडूप मुंबई आणि आज माझ्या जोडीला असं न म्हणता आज ज्यांच्या जोडीला मला ठेवण्यात आलंय ते माझे आदरणीय गुरुतुल्य असणारे बुवा प्रमोदजी हरिया आज आम्हा दोन बुवा या ठिकाणी आमंत्रित करून या सोहळ्याचा एक साक्षीदार म्हणून या ठिकाणी आम्हाला तुम्ही आमंत्रित केले। खरोखर मनपूर्वक तुमचे सर्वांचे आभार मानतोय। या ठिकाणी श्री देव रवनाथ प्रसादी भजन मंडळ चिंदर कुंभारवाडी मंडळाचे अध्यक्ष सन्मान्य संतोष चिंदरकर, उपाध्यक्ष सन्मान्य भानुदाजी चिंदरकर, त्यांचे सेक्रेटरी नारायणजी चिंदरकर, सल्लागार यशवंत दिकांबळे, सर्व ग्रामस्थ सर्व पदाधिकारी या ठिकाणी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतोय। भजनातील माझे आराध्य दैवत कोकणकरा भूषण चंद्रकांत बुवा कदम, भजन सम्राट परशुराम बुवा पांचाळ, भजन सम्राट विलास बुवा पाटील माझ्या दैवताच्या चरणी नतमस्तक होतोय। माझी कुलदेवता माझी ग्रामदेवता माझे माता पिता यांना दिवार वंदन करून तो राम गणपती बालक परस्त्री माते कुमार मानणाऱ्या माझ्या शिव छत्रपतीला स्वराज्यासाठी बलिदान करणाऱ्या माझ्या शंभू छत्रपतीला माते जिजाऊला मानाचा मुद्रा करून सगळ्या तमाम मानव भजनपतींचे आशीर्वाद घेऊन माता भगिनींचे आशीर्वाद घेऊन या ठिकाणी हरिभजनाच्या पहिल्या भागाला सुरुवात करतोय। धन्यवाद। जय हिंद जय महाराष्ट्र। धन्यवाद। खरोखर आज एवढा आनंद होतो मनाला की तो सांगू शकत नाही। कारण गेली अनेक वर्ष मी भजन करतोय आणि भजनाच्या पूर्वी सुरुवातीला सांगतोय आज हरियन बोलच्या जोडीला या ठिकाणी मला ठेवलंय आणि जशी तुमच्या ह्या मंडळाची 50 वर्ष पूर्ण झाली तसंच माझं मंडळ सुद्धा ज्या माणसाच्या मार्गदर्शनाखाली सुरू झालं। आज गोठणकर बुवा ज्यांच्यामुळे दिसतोय ह्या भजनाच्या माध्यमातून ज्यांचं मोलाचं मार्गदर्शन आणि तिथून या भजनाची माझ्या मंडळाची सुरुवात झाली आणि ती महान व्यक्ती दुसरी कोण नसून सन्माननीय माझे हरियन बोलत आहेत। सांगायला मी नेहमी सांगत असतो कारण आज त्यांनी त्या ट्रॅकवर मला नेलं नसतं तर आज कदाचित गोठणकर बुवा या ठिकाणी दिसले नसते। म्हणून नेहमी त्यांची आठवण करतोय, त्यांच्या चरणाशी नतमस्तक होतोय। डबलबारी म्हटलं युद्ध म्हटलं तर युद्धच आहे नाही का? हे डबलबारी म्हणजे भजनाचं युद्धच म्हणून आपण युद्धामध्ये कोण लहान नाही कोण मोठं नाही असं म्हटलं जातं। पण एखाद्याचा सन्मान करून भजन करणं आज माझी पात्रता खरोखर नाहीये, पण माझे सर्व समाज बांधव या ठिकाणी बसलेले आहेत आणि त्यांच्या कृपाशीर्वादाने आज हा योग जुळून आलाय। गेली अनेक वर्ष बुवांबरोबर माझे कार्यक्रम झालेले आहेत, पण आज बरीच वर्षानंतर हा योग जुळून आला आणि तो योग तुम्ही हे पुण्य माझ्या पत्रात टाकले आणि हा खरोखर हा योग जुळून आलाय आणि हा योग जुळून आलाय म्हणजे सगळ्यात त्याची मोलाची माझी त्याच्यावर भूमिका असेल तर माझे परममित्र सुप्रसिद्ध भजनकार बुवा अभिषेकजी सिरसाट, एकदा जोरदार त्यांच्यासाठी टाळ्या होऊन जाऊ।
त्या ठिकाणी अनेक नामवंत कलाकार आलेले आहेत. आमचे मनीष बागवे आहेत, आमचे बाबा आराम आहेत, त्याचबरोबर आमचा रुपेश आहे, आमचे तुषार भाऊ आहेत. म्हणजे अनेक चांगले चांगले भाऊ या ठिकाणी. या सगळ्याची नावं घेत नाही कारण अगोदरच कार्यक्रमाला थोडा उशीर झालेला आहे. पण जेवढा थोड्या वेळात आटपता येईल तेवढा नक्कीच पहिली वारी आटपून घ्यायचा प्रयत्न करेन मी. कारण बरोबर जी व्यक्ती माझ्या बरोबर आहे सोबत, ते या भजनी संप्रदायातील एक प्रमुख नाव आहे, एक मोठं नाव आहे, दिग्गज. आज माझं नशीब आहे त्यांनी जोडीला घेतलंय नाही काय. कारण आजची भजनं बघताना त्यांच्या सुद्धा जरा भीती वाटतं की काय करता. तसं आमचं नातं सुरुवातीला सांग, तसं आमचं नातं तुमचा डायरेक्टच सांगतोय. आज तुम्ही जर बुवा का म्हणत असं बुवा, तर मी त्याला कधी बुवा म्हणत नाही, आज फक्त बुवा म्हणतोय. पण बुवांपेक्षा ते माझे सासरे बुवा आणि सासऱ्यातून जाऊया जो संघर्ष नाही का बुवा. आता खुशीत गाजरा करतात बुवा, पण अभिमानाने आम्ही सांगतो, बुवा सुद्धा सांगतात. आणि ह्या एका नात्यावरही बारी चालतली आता, बाकी इतर काय होणार नाही. पण ह्या एका नात्यावर बारी चालतली, कशी बारी रंगतात ती बघा तुम्ही आता. मनस्वी नारायण चिंदरकर, तसंच गंधर्व नारायण चिंदरकर आणि सन्मान्य नारायण चिंदरकर यांच्याकडून सुरुवातीला 201 रुपयाचा बहुमूल्य पारितोषिक स्वीकार करतोय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. या ठिकाणी भजनाला सुरुवात करतोय. हॅलो
तैसे गुरुवर्या मन तैसे गुरुवर्या मन तैसे गुरुवर्या सुख निधान सद्गुरुराया सुख निधान सद्गुरुराया सुख निधान सद्गुरुराया सुख निधान